नमस्कार, महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे। मी सुप्रिया सरनाईक। चला तर मग पाहूयात काही ठळक घडामोडी। गमिनी काव हा तुम्ही म्हणताय, पण गमिनी काव्यातून शिवाजी महाराजांनी सुद्धा आपलं स्वराज्य स्थापन केलं। त्या प्रकारे काही ठिकाणी सरकार जर ह्या शेतकऱ्यांच्या वरती अन्याय करत असेल तर अशा पद्धतीनेच आपल्याला न्याय घ्यावा लागेल। आणि सरकारला ह्या माध्यमातून इशाराच आहे एक प्रकारचा की तुम्ही हायकोर्टाला जर म्हणणं मांडत नसेल, तीन तीन वर्ष त्यांची म्हणणी मांडून विषय पूर्ण करत नसेल तर अशा प्रकारे शर्यती होतील। आणि एवढा पोलीस बंदोबस्त लावायची काही गरज नव्हती, इथं काही तालिबानी आली नव्हत्या झरेगावात। आज 3-4 हजार पोलिसांचा फौज फाटा इथं लावायची आवश्यकता नव्हती। इथं शेतकरी येते, सर्वसामान्य शेतकरी येते। 87 साहेबांनी सांगितलं, परवा गोपीचंद साहेबांनी 87 लाखावरनं 57 लाखावर आलेत। 57 लाखाचा काय झिरो आकडा करायचा आहे का? या महाराष्ट्रातला बैल संपवायचा आहे का? तुमचा बैल आज ह्या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता आणि त्याचा नंबर सुद्धा आला। रितसर स्पर्धा झाली, इथं हजारो लोकांच्या साक्षीने स्पर्धा झाली। साहेबांनी जे डिक्लेअर केलं त्याच दिवशी स्पर्धा झाली। 20 तारखेला डिक्लेअर केलं होतं, टायमिंगही सांगितलं होतं, त्या टायमिंगवरही स्पर्धा पार पडली। तुमचं बैलाचा पहिला नंबर आला, काय तुमची? नाही, सगळ्यांना आनंद आहेच का? पण आम्ही जवळजवळ 7 वर्ष झाले आमच्या गाड्या बंद आहे। आता आज शेतकरी आम्हाला आवाहन केलं की बाबा या 20 तारखेला जरी इथं मैदान आहे आणि या मैदानासाठी आम्ही सर्वजण आलो। हा बैल आमचा आहे, एक नंबर बैल झालेला आहे। आणि ह्या बैलाला जवळजवळ खर्च वर्ष महिन्याला 10-11 हजार रुपये खर्च येतोय। हा खर्च करायचा म्हणजे आता शेतकरी नाकीनळ आले। आणि हा खर्च करायचा कसा? नुसता बैल पाळून काय करायचं? धावणीला तुम्हाला शेतीला बैल नाही, दळवण्याला बैल नाही, सगळं ट्रॅक्टरचं नाही। आधुनिक जमाना आहे, बैल आम्ही पाळतात कसा? फक्त बैल शर्यतीसाठीच पाळतोय बैल आम्ही। आणि त्यासाठी बैल हा जगला पाहिजे, सगळ्यात महत्वाचा बैल जगला पाहिजे। तुम्ही कधी आला इथं? आम्ही काल रात्री आलो इथं। कुठून आला? आम्ही आलोय कासेगावावर।